नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात अनेक ठिकाणी तापमान 40 पार गेल्यानं महाराष्ट्र तापलाय। वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावत असतानाच उन्हाचा चटका देखील कायम आहे। विदर्भात वादळी पावसाचा इशारा आहे, तर मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। राज्यात उन्हाच्या झळा वाढू लागल्यात, यातच मध्य महाराष्ट्र विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीनं हजेरी लावली आहे। मागील 24 तासांमध्ये चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी 42.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। ब्रह्मपुरी इथं तापमान 42.7 अंश तापमान नोंदवलं गेलंय। उर्वरित राज्यात कमाल तापमान 35 ते 42 अंशांच्या दरम्यान आहे। उन्हाचा चटका असह्य होत असून उकाडाही वाढलाय। उत्तर प्रदेश आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून विदर्भापासून तेलंगणा ते दक्षिण तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती कायम आहे। विदर्भात वादळी पावसाचा इशारा आहे, तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय। राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे। दरम्यान राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 27 तर कमाल 32 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 32 अंश सेल्सिअस तापमान असेल। रायगड जिल्ह्यात किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 25 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। दोडामार्गात किमान 22 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। सावंतवाडीत किमान 23 ते कमाल 37 तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 25 आणि कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। कुडाळात किमान 24 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 ते कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 25 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।